हेलो हेलो एक सूचना गाड़ी नंबर MH07 AK4680 MH07 AK4680 स्टेपिंग स्टोन ग्लोबल स्कूल की गाड़ी तात्काळ बाजूला करायची आहे. MH07 AK4680 स्टेपिंग स्टोन ग्लोबलची गाडी आहे, तात्काळ बाजूला करायची आहे. पाठीमागे डम्पिंगची गाडी अडकलेली आहे. मॅजिक बॉक्स आहे हा प्री प्रायमरीच्या मुलांसाठी. याच्यावरती समसंख्या विषमसंख्या हे पण दाखवू शकतो आपण आणि मराठी विषय पण दाखवू शकतो. हा मॅजिक बॉक्स सगळ्या विषयाच्या साठी उपयोगात येतो. मराठी विषय दाखवला फिर उसको छोटा बड़ा उसकी तरतीब से लगाइए. जमा मनफी जरब तकसीम इसमें सब कर सकते हैं. ये करना हो गया बाद उसको नंबर्स भी दे सकते हैं. ग्लोबल स्कूल कोलगाव गाडी तात्काळ बाजूला करायची आहे. विद्यार्थी वाहतुकीची गाडी तात्काळ बाजूला करायची आहे. स्टेपिंग स्टोन ग्लोबल स्कूल कोलगाव. मराठी लक्ष दे. मराठी तंबाखूमध्ये निकोटीन हा पदार्थ असतो. निकोटीन हा घातक पदार्थ असतो, ज्यामुळे आपल्याला शरीराच्या विविध अवयवांचा कॅन्सर होतो. तोंडाचा कॅन्सर होतो, फुफ्फुसाचा कॅन्सर होतो, त्यानंतर हृदयरोगाचा धोका सुद्धा वाढतो. अशा प्रकारचे जे धोके आहेत आपल्या मधुमेहाचा धोका जंक फूड खाल्ल्यामुळे सायन्स सेंटर बसच्या बाजूला काही मोटरसायकल हँडल लॉक केलेल्या अवस्थेमध्ये आहे. सायन्स सेंटर बसच्या बाजूला काही मोटरसायकल हँडल लॉक केलेला आहे. कृपया ज्याने हँडल लॉक केलेला आहे त्यांनी आपली बाईक काढून बाजूला लावायची आहे. गाडी दुस्थितीचा घ्यायची आहे, मुलांना अडचण होते. सायन्स सेंटर स्कूलची जी बस आहे, सायन्स सेंटर बस आहे, त्याच्या बाजूला मोटरसायकल जे आहे हँडल लॉक केलेले आहे. ज्यांच्या मोटरसायकल आहेत हँडल लॉक केलेल्या त्यांनी तिथून बाजूला लावायचं आहे. House stomata is open and closed by taking water inside the guard seat. It is closed or open during indoor.
आहे कम्पॅरिझन ऑफ फ्रॅक्शन्स. कम्पॅरिझन ऑफ फ्रॅक्शन्समध्ये काय असतं सर, छेद समान असताना इफ द डिनॉमिनेटर्स आर इक्वल, हाऊ वी आर कम्पेअरिंग द फ्रॅक्शन्स. वी आर कम्पेअरिंग द फ्रॅक्शन्स बाय इट्स न्यूमरेटर. न्यूमरेटर आम्ही त्याचं कम्पॅरिझन करतो. ज्याचा न्यूमरेटर मोठा वापरतो हे वाटतं. यामध्ये आपण काय केलेलं आहे, वेगवेगळे अपूर्णांक बघू आपण. दाखवायचं आहे. गाडी नंबर इमेज 07, गाडी नंबर इमेज 07, 1376 ऍक्टिवा कोणाचा ऍक्टिवा हँडल केलेले बाजूला करायचं आहे. इमेज 07 1376 गाडी टू व्हीलर टाका बाजूला करायचं आहे. विहीर आहे ती तुम्हाला किती दिसतात मग अनेक प्रतिमा दिसत आहेत ना. या ज्या प्रतिमा आहेत त्या आपल्याला म्हणतात अनंत प्रतिमा. कशामुळे झिरो अँगलमध्ये दोन आरशांमध्ये ज्यावेळी तुम्ही पाहताय त्याच्यामुळे ते अनंत प्रतिमा दिसतात. आलं लक्षात? ही शाळा कोणती बोलला तुम्ही? हा, धन्यवाद. परंतु खरं पाऊस पडताना दाखवलं का आपण? नाही दाखवलं. विज्ञान काय म्हणतं, तुम्ही प्रयोग करा आणि वास्तवातले प्रयोग दाखवा मुलांना. आभासी जग त्यांच्या समोर निर्माण करू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. आणि मग पाऊस का बरं आपण असं शिकवतो? विज्ञान दाखवता नाही येऊ शकत का? आजही या मित्रांनी दाखवू शकतो की पाऊस कसा पडतो, ते पण ₹1 फक्त ₹1. हे पण ह्या पिशवीची कॉस्ट आहे सर. हे बघा, आता सध्या इथे ऊन नाहीये, तर काय ही पिशवी जर उन्हामध्ये ठेवली, ही पिशवी उन्हात नेऊन ठेवायची. उन्हात ठेवल्यानंतर अर्ध्या तासात हे पाणी वाफ होते आणि वाफ झाली, सगळी वाफ इथे जमा होते. म्हणजे काय झालं, पाण्याचं बाष्पीभवन झालं. जलचक्र असं असतं ना, सूर्याच्या उष्णतेने पाणी तापतं आणि ह्या पाण्याचं बाष्पीभवन होऊन सगळं इथे जमा होतं. आणि हे जमा झाल्यानंतर परत त्याला थंड हवा मिळाली की असं थेंबाच्या स्वरूपात पाऊस पडतो. म्हणजे मी रिअल त्यांना पाऊस दाखवू शकतो. जलचक्र दाखवण्याची, चित्र दाखवण्याची, चित्रात अडकून ठेवण्याची गरज नाही. विज्ञान काय म्हणतं, तुम्ही कृतीशील व्हा, तुम्ही बाय प्रॅक्टिकल बघा, नुसतं चित्रात अडकू नका. हायड्रोजन म्हणजे असं नाही तर तुम्हाला तयार करता आला पाहिजे, तुम्हाला प्रत्यक्ष बघता आला. आणि सर याला फक्त ही ₹1ची पिशवी आणलेली आहे मी विकत, आणि ₹1मध्ये त्यांना पाऊस पडताना दाखवू शकतो. एकदम साधा आणि सोपा प्रयोग. हे सगळं आणि नंतर थंडला आपण ताऱ्यातून दाखवतो आणि तारे काय करतो.
थँक्यू सर. इकडे ना त्या साईड 38 मध्ये सर इकडे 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 रे हे वेगवेगळं हा नको घे नुसतं ॲक्शन वगैरे चालू तेव्हा डिफरन्स ॲक्शन चालू पडले त्याच्यात काय केलं आपण त्याच्यात एवढाच एक चेंज असा केला की या एक्सपेरिमेंटमध्ये जो बुकमध्ये दिला तोच एक्सपेरिमेंट पण त्याच्यात चेंज असा केला की त्या एक्सपेरिमेंटमध्ये आपलं काम सोपं करायचं बरोबर. तसं याच्यात काय केलं आपण ही स्केलपट्टी लावली ही स्केलपट्टी लावली आणि ही लावल्याच्या नंतर काय करायचं एक सोपी ॲक्टिव्हिटी करायची. या बॉक्समध्ये आपण काय केलं आतून कापूस टाकून दिला ठीक आहे. त्याच्यावर आपण पुस्तक ठेवलं आणि ही पुस्तक सुद्धा बाजून का ठेवायचं
कदम मॅडम त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. सकाळी 10 ते 5 या वेळामध्ये परीक्षण होणार आहे. जर आपण आपल्या स्टॉलवर असाल तर त्या प्रतिकृतीचं परीक्षण होणार नाही. त्याला आपण स्वतः जबाबदार आहात. त्यामुळे सकाळी 10 ते 5 पर्यंत आपण शिक्षक व विद्यार्थी यांनी प्रत्येकाने आपल्या स्टॉलवर हजर राहायचं. ज्यांचं परीक्षण झालं नाही त्याला कुणीही जबाबदार राहणार नाही. त्याला स्वतः जबाबदार राहाल याची नोंद घ्या. बाहेर जी मुलं इथे भेट देत आहेत त्यांना सगळी माहिती द्यावी आणि 10 ते 5 सर्व स्पर्धक शिक्षक विद्यार्थी यांनी पूर्णपणे आपल्या स्टॉलला उपस्थित राहायचं आहे. कुणी घेणार नाही. परीक्षण जर झालं नाही त्याला स्वतः जबाबदार राहाल याची नोंद घ्या. ज्यांचे परीक्षण झाले त्यांनी सुद्धा 10 ते 5 उपस्थित राहायचं आहे. परीक्षण झाल्यानंतर बाहेर पडायला काही फिरायचं नाही. परत परीक्षक तुमच्या स्टॉलवर येऊ शकतात. परत परीक्षक आल्यानंतर तुम्ही आपल्या स्टॉलवर उपस्थित असाल तर याला तुम्ही स्वतः जबाबदार राहा. ड्युटी दिली इयत्ता नववीला दुर्बिणीचे प्रकार आहे आणि तेवढंच मी नोट घेतलेलं आहे. ज्यावेळी मी वर्गात जातो म्हणजे दरवर्षी तो चॅप्टर मी शिकायला घेतो. त्यामध्ये हा प्रकार हा भाग घेतो.
एकावन्नावे राज्यस्तरीय बालवैज्ञानिक प्रदर्शन. या प्रदर्शनामध्ये जे विद्यार्थी सहभागी झालेले आहेत अशा विद्यार्थी आणि त्यांच्या संबंधित शिक्षकांसाठी सूचना आहे की आपण सकाळी 10 ते संध्याकाळी 5 या वेळेमध्ये आपापल्या प्रदर्शन स्टॉलवर उपस्थित असणे बंधनकारक आहे. सर्व ठिकाणी मूल्यमापन प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांचे मूल्यमापन झालेले आहे असे सर्व विद्यार्थी आपापल्या स्टॉलवरच उपस्थित राहतील. जे विद्यार्थी स्टॉलवर उपस्थित दिसणार नाहीत त्यांच्याविषयी कठोर भूमिका घेण्यात येईल. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या स्टॉलवरच उपस्थित राहावे. जसं संवेग काय म्हणतो एम इंटू व्ही मास इंटू वेलॉसिटी इक्वल टू संवेग, हा संवेगाची व्याख्या आहे. संवेग अक्षतेचे सिद्धांत काय म्हणतो, आघातापूर्वी आणि आघातानंतरचा जो संवेग आहे काय म्हणतो. त्या ठिकाणी उदाहरण काय दिलेलं आहे, गाड्यांची टक्कर. तर गाड्यांची टक्कर प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना करून नाही दाखवू शकत, वेगळं काय करता येईल मला त्याच्यात. मग मी त्यासाठी या ठिकाणी छोट्या गोळ्या बॉलचं या ठिकाणी उदाहरण घेतलेलं आहे. जर एक गोळी जर आपटली, एकच गोळी बाहेर निघत आहे. आता मी विद्यार्थ्यांना 2 गोटी आपटायला लावतो एकाच वेळी, फास्ट जाऊन 2च गोटी बाहेर निघत आहे. मग विद्यार्थ्यांना समजून येते का एक गोटीचं जो वस्तुमान आहे 10 ग्रॅम असेल आणि त्याचा वेग असेल 30 मीटर प्रति सेकंद, एकच गोळी निघत आहे आणि त्याचा वस्तुमान आणि वेग निघत आहे. विद्यार्थ्यांना जो पुस्तकातला जो ही संकल्पना प्रथम आणतोय आणि कुठल्याही प्रयोगशाळेत नसलेलं उपकरण हे आपण या ठिकाणी. माझं नाव टोपीवाला हायस्कूल. ऑटोनॉमिक नर्वस या सिस्टीमचं नाव आहे ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम, जी आपल्या ब्रेन कडून कमांड घेत नाही, सगळं स्वतःच काम करत असते. सो व्हेरी गुड आन्सर. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न. पुढचा प्रश्न असा आहे की आपली जी नर्वस सिस्टीम असते ना, आवर नर्वस सिस्टीम इज मेड अप ऑफ अ स्पेशल टाइप ऑफ सेल्स, पर्टिक्युलर टाइप ऑफ सेल्स. सो
शिक्षकांनी आपली मुलं मंडपामध्ये घेऊन जायचे आहेत. ज्या शाळा आता आल्या त्याने आपली मुलं मंडपाच्या दिशेने घेऊन जायचे आहेत. तैयार की है, जैसे जैसे दिन बढ़ते जाते हैं वैसे वैसे इसमें मून की साइज भी बढ़ती रहती है। छोटे बच्चों को बहुत पसंद आने वाला प्रोजेक्ट है और काफ़ी सिंपल है, आप इसको अपने घर पर भी तैयार कर सकते हैं, बहुत लो कॉस्ट है। इसमें देखिए एक चीज़ लास्ट में, प्रकाश की किरण, ये कॉन्वेक्स लेंस से प्रकाश किस तरह गुजरता है, देखिए एकदम सिंपल प्रोजेक्ट मैंने बनाया है इसके लिए। प्रकाश की किरण किस तरह से इससे पास होता है, देखिए लास्ट में। हॅलो, ही समोर जी उन्हात मुलं आहे, त्याने सावलीला इकडे जायचं, सावलीला थांबायचं आहे. शिक्षकांनी आपल्या मुलांना उन्हात न थांबवता सावलीमध्ये थांबून घ्यायचं आहे. मुलांनी सावलीत बसून घ्या, सर्व मुलांनी सावलीत बसून घ्या. अंसूर शिक्षक मुलांना सावलीत बसून घ्यायचं आहे. काय याचं नाव रेटिनॉल. याच्यापासून कोणता रोग होतो? रातांधळेपणा. कुठून मिळतो? गाजर, पालक, मेथी, टोमॅटो, आंबा, दूध, दही. हे आहे आपलं व्हिटॅमिन चार्ट. आपल्या जीवनामध्ये व्हिटॅमिनचं किती महत्व आहे हे आपण इथं दाखवतो. शेगडे सर्व सन्माननीय रोजगार मोळी वाहते भरते संध्याकाळी 3 दगड मारते 3 दगड मारते काय होते त्याचं वीट पसरतो. वीट पसरल्यावर स्वयंपाक होत नाही म्हणून हे शेगडी केले. वरण भात पोळी भाजी पाणी पुन्हा गरम पाणी हे एकदम 5-6 मिळू शकते. काही एकदम राजेंद्रजी राजकुमारजी अवसरे साहेब, सन्माननीय प्रवीणजी राठोड साहेब, सन्माननीय नेप साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनामध्ये निस्पार अवॉर्ड मानसिकची माहिती आज संध्याकाळी 4 वाजता आपली जी भोजन व्यवस्था आहे त्याच्या मागे VIP
जी कक्ष आहे तिथे 4 वाजता सन्माननीय डॉक्टर राधा अत्तरी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या अध्यक्षतेखाली मार्गदर्शन होणार आहे. जर एखाद्या जिल्ह्याचे जिल्हा समन्वयक प्रेझेंट नसतील तर त्या जिल्ह्यामधून जी कोणी त्यांचे प्रतिनिधी आलेले असतील, त्या जिल्ह्यामधून कोणी आलेले असतील त्यांनी कृपा करून 4 वाजता VIP भोजन व्यवस्था जिथे आहे, म्हणजे भोजन व्यवस्थेच्या बाजूने तिथे 4 वाजता यायचं आहे. धन्यवाद. सर्व सहभाग प्रयोगशाळा परिसर आपण झालेला असेल तरी सुद्धा क्रॉस चेकिंगसाठी दुसरी टीम जाते आमची. त्याच्यामध्ये तुमचा प्रयोग जिथे मांडलेला आहे त्या ठिकाणी तुमची उपस्थिती जर नसेल तर त्याचं योगदान आणखी त्याच्यामध्ये बदल होणार आहे. लँग्वेज आपण ही विद्यार्थ्यांना शिकवतो जिल्हा परिषदच्या मुलांना. तुमचा विद्यार्थी किती असला पाहिजे हे देणाऱ्याच्या शाळा त्यांचे विद्यार्थी आहेत त्यांना योग्य माहिती लागण्यासाठी शिक्षक दीपक भाई देशकर यांच्याकडून आवाहन केलं होतं. त्या आव्हानाला सोडून अनेक हजारो विद्यार्थी या प्रदर्शनामध्ये भेट देत आहेत. पण असे काही ठिकाणी, काही स्टॉलच्या ठिकाणी माहिती देण्यासाठी उपलब्ध विद्यार्थी किंवा शिक्षक नाही आहेत. तर अशांची 2 क्रॉसचे समिती आहे त्यांच्याकडून होणार आहे आणि त्यांचं रिपोर्टिंग त्यांच्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या शिक्षणाधिकारी पोहोचण्यात जाईल. त्यामुळे कृपया तुमच्या प्रयोगाच्या बाजूलाच तुम्ही थांबा. त्याचे योग्य ते तुम्हाला प्रेझेंटेशन करायचं ते करायचं आहे. 10 ते 5 या संपूर्ण कालावधीमध्ये तुमच्या प्रयोगाची माहिती येणाऱ्या भेट देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना मिळाली पाहिजे. समज घ्या.
पर्टिकुलर पाथवे से जाएगा हिरवा लाईट लागलेला आहे हा अर्धी टाकी भरलेली आहे त्याचबरोबर जेव्हा तुम्ही बजर वाचतो तेव्हा पूर्ण टाकी भरलेली आहे ही आपल्याला कळते आणि आपण करायची मोटर बंद करतो बाहेर जाणार नाही आणि त्यातल्या त्यात 20 फुटामध्ये थोडं मागे सर ना सर मागे सर ना खूप का बोललीस कारण की याच्याने आहे ना या आपला हवा जी फुटली ती पसरून गेली परंतु या बॉटलवर ज्याचा हवा फुटल्यानंतर जेवढा वेळ होता नाव काय म्हणलं सर तुमचं? नंबरात गिरधर करंट आहे. गिरधर काय माहिती सांगायची का तुम्हाला? उभे राखो दाखवलं तर आता टीव्हीवर लाईव्ह लाईव्ह सेंद्रिय शेतीचा प्रोजेक्ट केलाय आम्हाला घेतलं फेसबुकला तिकडचं पण दाखवा बोलू का? लाईव्ह आहे सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे. मोठ्या प्रमाणात आपण त्याचा वापर करत नाही आणि वापर न करण्यामुळे आरोग्यावरती मोठ्या प्रमाणात त्याचा परिणाम होतो. सेंद्रिय शेती केली पाहिजे. सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे आणि सेंद्रिय शेती ही आवर्जून करत राहिलं पाहिजे. अन्यथा आजाराला आमंत्रण आपण देत असतो. त्याचं उत्तम उदाहरण सांगायचं झालं तर पंजाबमधील असणारी कॅन्सरची ट्रेन ती या ठिकाणी पंजाबमध्ये चालू आहे. तर पंजाबमध्येचं कारण काय तर पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणात पेस्टिसाइडचा रासायनिक खताचा वापर करतात आणि त्या वापरामुळं भरपूर लोकांना त्याचा परिणाम भोगावा लागत आहे. म्हणून आता सर्वांनी आपण स्वतःसाठी आपल्या स्वतःसाठी आपल्या राज्यासाठी देशासाठी सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे आणि आपलं आयुष्यमान उंचावण्यासाठी आणि अन्नधान्याची गुणवत्ता वाढण्यासाठी. आता सुरू आहे चालू आहे. कोकण साधला येऊन चॅनल कोकण साध बोला बोला. हे समाजामध्ये जे आहेत अंधश्रद्धा पसरवणारे भोलबाबा आहेत तर त्यांच्यापासून समाजाची मुक्तता करण्यासाठी म्हणजे अंधश्रद्धा सुपरस्टिशन संपवण्यासाठी हे मुलांच्या मार्फत एक प्रबोधनाचा विचार आहे आणि रासायनिक प्रक्रिया जी आहे ते कशा प्रकारे मुलांना समजलं पाहिजे. मॉडल है वे अपनों से इसका इसको ब्रेक करने के लिए मॉडल बनाया जिसको हमने पैडल
टेक्निकल रहेगा, जो भी ड्राइवर रहेंगे तो इस वजह से उसका एडवांटेज नहीं होगा। दूसरा है ब्रेक पे, ये 22 मीटर 22.5 मीटर का वो है अपने सेंट्रल मीडियम जो कि पूरा खाली है। उसका यूज हमने सेंट चैम्बर के लिए किया है। कोई भी गाड़ी तो कभी ब्रेक हो सकता है, पता भी नहीं आता, उस वजह से वो आसानी से सेंट चैम्बर में जाएगा। ये सेंट चैम्बर हर 10 किलो के मीटर की दूरी पर रहेंगे। थैंक यू। हे ज्वारी आहे, हा राजगिरा आहे, बाजरी आहे, नाचणी, राळा आणि हे फळधान्याचे पदार्थ बनवलेले आहे. नाचणीचे लाडू आहेत, सोलर स्वयंचलित संरक्षण कुंपण व आज शेतकरी हवेमुळे खूप हैराण झाला आहे. शेतकरी आधुनिक महाग बियाणे पेतात, त्याला महागडे असे खतपाणी देतात, परंतु वन्य प्राणी जसे रानडुक्कर, हरिण, रोही इत्यादी पिकांचे फार मोठे नुकसान करत आहे. यापासून पिकांचे रक्षण होण्यासाठी शेतकरी या ठिकाणी आम्ही 4 पिकाचं पीक घेतलेलं आहे आणि त्या 4 पिकांचं आम्ही उंचीनुसार विभाजन केलेलं आहे. जमिनीच्या खाली जे पिकाचं जे मूळ वर्ग असायला पाहिजे, तर या ठिकाणी आम्ही अद्रकची निवड केलेली आहे. आणि अद्रक ही जी पीक आहे, तर अद्रक ही जी पीक आहे ते शेड लिव्हिंग प्लांट आहे, म्हणजे अद्रकला सावली जास्त आवडते. म्हणून तुम्ही या ठिकाणी पाहू शकत आहात, या ठिकाणी आम्ही अद्रकसाठी शेड केलेलं आहे. आणि आमच्या भागामध्ये एक पांघरा नावाचं त्या झाडाचं आपण शेड क्या नाम है आपका? बहुत अच्छा बनाया बेटे आपने, बहुत अच्छा।
आग्रह करा. एका ठिकाणी गर्दी होणार नाही, दक्षता घ्या. फक्त उभे राहा. शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांना सावलीमध्ये बघून येत आहे. जे विद्यार्थी सावलीमध्ये आहे त्याला संबंधित शाळेच्या शिक्षकांनी सावलीमध्ये बघून येत आहे. आपण जर स्वच्छता नाही पाहिजे, आपल्या आरोग्याकडे लक्ष दिले नाही, आपण प्रदूषण वाढत गेले तर आपली पृथ्वी अशी होईल आणि आपली पृथ्वी अशी ठेवायची आपल्याला अशी आपल्याच हातात आहे. मग आपल्याला अशी पृथ्वी ठेवायची, त्यामुळे आपल्याला स्वच्छता पाळली पाहिजे, आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष दिले पाहिजे. जर आपली पृथ्वी अशी झाली तर मी राहणार नाही, तुम्ही राहणार नाही. उन्हाळ्याच्या दिवसात हे दीर्घकाळ टिकणारी फळझाडे गारवा पसरवण्यास मदत करतात, म्हणजेच तापमान कमी करण्यास सुद्धा मदत करतात. 7. ही फळझाडे जैवविविधता वाढवण्यास सुद्धा मदत करतात. 8. अन्नसाखळी निर्माण करण्यास सुद्धा मदत होते. 9. याच फळझाडांवर जेवणारे जे काही पक्षी आहेत ते पक्षी त्याच फळांना खातील आणि त्याच्याच बिया आजूबाजूच्या परिसरात पसरवतील, जेणेकरून जंगल तयार होण्यास सुद्धा मदत होते. नंतर जे पीक आपण घेतलेलं आहे शेतामध्ये त्यावर जेवणारे जे काही किडे असतील, आळ्या असतील, ते पक्षी त्या किड्या आळ्यांना खातील, जेणेकरून कीड पडण्याचे प्रमाण कमी प्रमाणात होते. अशा प्रकारे
घराचं काम पण चालू आहे याला माझ्या बायपासला आहे का मंदिराचं बांधकाम झालेलं हो करेक्ट चौधरीनगर हां तिथं चिंचा झाड आहे गोरख पवार सर आहे त्याच्यामध्ये आघाडीवर शिवलाल महाराजांच्या मंदिराच्या मध्ये ना हो ना ते सन सिटी मध्ये का इकडून चौधरीनगरला ते आता नवीन हॉटेल बनत आहे समोरून त्याच्या पाठीमागूनच आहे हायवे रोड चांगला एरिया झाला हो फूड पॅकेट साठी भरपूर गर्दी मागे झालेली आहे. फूड पॅकेट रांगेला भरपूर पाठीमागं गर्दी झालेली आहे. लांबच लांब रांग लागलेली आहे. तर आता हा आमचा कार्यक्रम एकदम मजेशीर होणार आहे. सगळ्यांनी त्यांनी आनंद घेतला त्या कार्यक्रमाचा. जे कोणी उभे आहेत पाठीमागे त्यांनी हा कार्यक्रम बघितला असेल ते नक्की या आणि इकडे सीट ठेवल्या इकडे तुम्ही बसून हा कार्यक्रमाचा लाभ घेऊ शकता. सगळ्यात अगोदर मी बोलणार आहे जे आमचा कार्यक्रम आहे तो म्हणजे लिक्विड नायट्रोजन. ठीक आहे, तर लिक्विड नायट्रोजन म्हणजे काय कोणी सांगू शकेल? लिक्विड नायट्रोजन कोणाला माहिती आहे? लिक्विड नायट्रोजन म्हणजे काय? नायट्रोजन सगळ्यांना माहिती आहे. नायट्रोजन सगळ्यांना माहिती आहे. नायट्रोजन गॅस सगळ्यांना माहिती आहे. बिरजे सर हो की नाही? माहिती आहे. ठीक आहे. नायट्रोजन गॅस असतं एटमॉस्फिअर मध्ये असते नाही का? हवेत असते सगळे जास्त प्रमाणात नायट्रोजन. या नायट्रोजन गॅसला जर आपण लिक्विड मध्ये द्रवामध्ये कन्व्हर्ट केलं बदललं त्याला आपण म्हणतो लिक्विड नायट्रोजन. जेव्हा लिक्विड नायट्रोजन तापमान असतं मायनस वन जो आईस त्याचा जो बर्फ पडतो अरे ना तू थोडी करू आणि टाकी बाहेर शरीरामध्ये
बीकेसीच्या सगळ्या व्हॉलंटियर्सला सूचना आहे की या ठिकाणी खूप गर्दी होते. जे प्रदर्शन पाहण्यासाठी विद्यार्थी आलेले आहेत तर त्यांना त्या ठिकाणी जास्तीचा वेळ न देता लवकरात लवकर पुढे पुढे जाण्यासाठी आपण सूचित करायचं आहे. या ठिकाणी खूप गर्दी झालेली आहे. बीकेसीचे रांगेत उभा करून थोडंसं फास्ट त्यांना प्रदर्शन बघण्यासाठी सांगा, कारण आज गर्दीचा उच्चांक आज होतो या ठिकाणी. बीकेसीच्या सर्व व्हॉलंटियर्सला सगळ्या स्वयंसेवकांना सूचित करण्यात येते की आपल्या ह्या पेट्रोलमध्ये जे जे बाहेरचे विद्यार्थी प्रदर्शन पाहण्यासाठी आलेले आहेत तर त्यांना थोडंसं फास्ट पद्धतीने प्रदर्शन पाहण्यासाठी आपल्या स्तरावर सूचित करावं, कारण इकडे खूप गर्दी वाढलेली आहे आणि गर्दीचा आज उच्चांक झालेला आहे. चालवून जातो. मुलं होणार आहेत होणार त्या मुलांना समाज शिक्षणाने सावलीला उभं करायचं आहे, सावलीला उभं करायचं आहे. जी मुलं उन्हामध्ये उभी आहेत त्यांना सावलीला उभं करायचं आहे. सावलीला उभं करा, सावलीला उभं करा. आम्ही गाडी तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही गाडी पूर्णतः इलेक्ट्रिक आहे, त्याच्यामुळे पर्यावरणाला प्रदूषण करणार नाही. हा हायड्रॉलिक आहे. कचरा कर्मचाऱ्यांना स्वतःच्या हाताने कचरा उचलावा लागू नये याच्यासाठी आम्ही हा हायड्रॉलिक आग लावलेला आहे. आणि येथे कचरा नगरपालिकेने ठेवलेले या ठिकाणी नागरिक कचरा फेकली गेली तरी कचऱ्याच्या
गोळा करायला तिकडे आला थांबू का? सर रिकामी शूटिंग अक्षरा अनुष्का त्याच्याकडे काही जास्त आम्हाला चार्ज असेल मग त्यामुळे आम्ही काय केलं त्याच्यातून ते सेल्युलोज एक्स्ट्रॅक्ट केलं ते कारण और इसका दूसरा स्ट्रक्चर है कि हम जो ये वर्टिकल एक्सिस विद टर्बाइन है उसके नीचे हम सोलार पैनल भी अप्लाई कर सकते हैं फिर वो दो एनर्जी प्रोड्यूस करेगा एक सोलार एनर्जी और विंड एनर्जी यहाँ पर आप देख लो लाइट भी और ये हम अप्लाई क्या करेंगे समृद्धि महामार्ग कि वो 701 किलोमीटर लॉन्ग है और क्रॉस करता है 10 डिस्ट्रिक्ट्स ऑफ महाराष्ट्र को वहाँ के जो विलेजेस हैं वो ज़्यादा यूज होते हैं अभी बाकी सारे विलेजेस लाइन सिल्वालो भारी
आम्हाला ग्रुप नमस्कार, आमच्या प्रकल्पाचं नाव आहे दरवाळा सुगंध निर्मात्यातून. आपण बघू शकतो आपल्या परिसरात खूप जास्त प्रदूषण असतं. तर त्या प्रदूषणाचा एक भाग म्हणजे निर्माल्यापासून होणारं पाण्याचं प्रदूषण. तर निर्माल्य म्हणजे काय? निर्माल्य म्हणजे आपण जी देवाला रोज फुलं वाहतो ती. तर आपण ती दुसऱ्या दिवशी नदीत टाकतो किंवा रस्त्यात ठेवतो. नदीत टाकल्यामुळे नदी प्रदूषण होते आणि रस्त्यावर टाकल्यामुळे त्याचा आजूबाजूचा परिसर म्हणून BMC ने ठरवले की ते निर्माल्य जास्तीत जास्त प्रमाणात येते ते निर्माल्यखानाच ठेवायचे. मग याच्यात निर्माल्य टाकतो. हॉलमधले जातो समोर बघ. नाही पण याचा ऍक्सेस तुम्ही सगळ्यांना नाही द्यायचा. हा जास्त करून लॉकरमध्ये असतो. तुम्ही असं कोणालाही त्याचा ऍक्सेस नाही देऊ शकतो. हा डोरला हा असतो याचा ऍक्सेस कोणालाही देऊ शकतो. पण या लॉकरमध्ये आपण जे व्हॅल्युएबल थिंग्स ठेवतो ज्वेलरी म्हणजे त्याच्यासाठी हा वापरला जातो. हा गॅस सेन्सर आहे MQ2 गॅस सेन्सर. म्हणजे किचनमध्ये जी आपली कुकिंग गॅस आहे LPG गॅस तिचं कधी लिकेज झालं किंवा स्मोक प्रोड्यूस झालं की मग तो ते सेन्स करतो आणि बजर चालतो.
आर्सेनिक और बॉट क्लीनर है। जैसे कि आजकल जो प्लास्टिक है वो रिवर के जो सरफेस है उसको पूरा कवर कर दे रहा है और जिससे जो ये 15 बिल्डिंग होंगे वो सारे सारे प्लास्टिक डंपिंग सेक्शन में डालेगा। जब इसमें पावर पास होगा तब ये ऑन होगा। या दोन्हीचा आपण अनेक उपचार करण्याचा ठेवू शकतो. जो होटल होती है, जो भी गार्बेज रहता है, जो भी ऑयल रहता है, उसी को उठाती है, पानी में जाती है, उठाती है, ऊपर आती है, ऊपर हमने स्पंज लगाया जो उसे एब्जॉर्ब कर लेती है। और आपको पता ही होगा हमारे यहाँ रैलीज वगैरह निकलती है, रैलीज में क्या होता है, बहुत सारा गार्बेज यहाँ वहाँ फैल जाता है, तो उसे क्लीन करने के लिए मेनी ऑफ वर्कर्स लगते हैं, टाइम भी ज़्यादा लगता है, पैसे भी ज़्यादा लगते हैं। इसलिए यह डिवाइस वहाँ पे जाएगा, दोनों साइड में ब्रूम लगी है, ब्रूम घूमने लगेंगी, जिसके मदद से दोनों साइड में झाड़ू भी मार दिया जाएगा। ये वैक्यूम चेम्बर ऑन हो जाएगा, वैक्यूम चेम्बर के पाइप के आगे जो भी गार्बेज जाएगा ये उठा के यहाँ पे कलेक्ट किया जाएगा। और इसमें जो बैटरीज लगी है वो रिचार्जेबल बैटरीज है, हम इसे सोलर पैनल से भी जोड़ के सनराइज को भी चला सकते हैं। और ये डिवाइस का अभी भी इन्वेंट नहीं हुआ है, ये मैंने इन्वेंट किया है और इसका एक कदम चौकी है, चौक मशीन, ये हम साफ करने के बाद इसको ऐसे कच्चा ऑयल और फिर उल्टा फूलता होता है, तो उसको तीनों भी मिक्स कर कर ऐसे बनाया है। फिर बाद में उसको मशीन में जाकर शेप देकर हमने ऐसे बनाया है। कोई मशीन में छोटे शेप्स जाते हैं, क्योंकि मशीन में ऐसे बड़े शेप जाते हैं। और ये थर्मल पावर स्टेशन, सीमेंट फैक्ट्री और ऑयल फैक्ट्री में यूज किया जाता है बायो। लाकूड आणि बांबू तरी 15 ते घेत ना नको द्या झाला पाइप गर्म हो तो इसके अंदर का इधर पानी आएगा तो पानी भी गर्म होगा। और कम से कम खाना बनने को आधे एक घंटा लगता है। खाना बनते तक के 3 से 4 लोगों का पानी भी गर्म हुआ, पानी भी गर्म होगा और खाना भी बनेगा। और हमको खाना नहीं बनाने का है तो पानी गर्म नहीं करने का है, तो खाना पकाएंगे। और खाना पकाएंगे तो इधर अंदर हीट जनरेट होंगी और हीट इधर से आएंगी। तो मैंने छोटा किया, बड़ा भी कर सकते। यहाँ पे 2 हल्का फुल्का दिन पल्ली जाने को यार और यहाँ पे सॉरी नहीं रहता। नमस्ते,
मेरा नाम आशीष संदीप साहनी है तथा मेरे मॉडल का नाम इलेक्ट्रॉनिक व्हीकल चार्जिंग स्टेशन है। इसका मुख्य उद्देश्य यह है कि अपारंपरिक ऊर्जा से पर्यावरण की रक्षा करना। जैसा कि आपको पता है, दिनों दिन वाहनों की संख्या बढ़ती जा रही है और जितने वाहन बढ़ेंगे उतना हमको उसको चलाने के लिए पेट्रोल, डीजल, कोयले की जरूरत पड़ेगी। इसलिए हम इलेक्ट्रॉनिक व्हीकल का सहारा ले सकते हैं। या इलेक्ट्रॉनिक व्हीकल्स को चार्ज करने के लिए हमें इलेक्ट्रिसिटी की जरूरत पड़ती है, जो कोयला और पानी से निर्माण है। इसलिए हम इसका प्रयोग करके इलेक्ट्रिसिटी जमा कर सकते हैं। और ये कोयला है, ये एका ब्लॅकबोर्डवरती येतच नाही. त्याला 360 डिग्रीमध्ये रोटेट केलं की तुमचं दोन्ही बाजूने लिहू शकतात. आणि किंवा सर मॅथ किंवा सर आता जास्त प्रोजेक्टरवर शिकवतात आणि प्रोजेक्टरसाठी नवी भिंत सुद्धा बनवावं लागते. म्हणून मी मागे आहे. यांनी नंबर दिलेला होता. सर्व हॉलिटियर्सने त्याला दक्षता घ्यायची आहे. एकाच ठिकाणी गर्दी होऊ द्यायची नाही आणि सर्व शिक्षकांनी पण कृपया
इकडे लक्ष द्या, ऊन होऊ लागलेला आहे. उन्हाचा त्रास मुलांना होऊ शकतो, जरी आत असले तरी. त्यामुळे दक्षता घ्या की जेवढं लवकरात लवकर आणि मोकळेपणे सगळं बघता येईल याची दक्षता घ्या सर्वांनी. माहिती देणारे जे विज्ञान प्रतिकृती सोबत असलेले विद्यार्थी आहेत त्यांनी सुद्धा उपयुक्तता जी आहे आपण केलेल्या प्रतिकृतीची उपयुक्तता जी आहे ती उपयुक्तता सांगा, जेणेकरून एकाच ठिकाणी गर्दी होणार नाही. एकाच ठिकाणी गर्दी झाली तर त्यांना मुलांना येते असा एक अनुभव आलेला आहे. त्यामुळे सर्वांनी आपण दक्षता घेऊया. मुलांची बाहेरून आलेली सुरक्षित आपल्या घरी जाणं हे आपलं सगळ्यांचंच कर्तव्य आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी ती दक्षता घेऊया. समुद्री महामार्गासाठी जे मोठे मोठे महामार्ग आहेत त्यांच्यावर युटर्न असतो. युटर्न असल्यामुळे मध्ये घर किंवा डोंगर असतं. इकडच्याला तिकडचे दिसत नाही, तिकडच्याला इकडचे दिसत नाही. तर ते लक्षात ठेवून मी हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. तर याच्यामध्ये आयआरसीच्या दोन्ही बाजूला लावलेले बजर आणि रेड लाईट लावलेले. प्रदर्शन पाहण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांनी आपल्यासाठी मंत्री केसरकर कारण रात्रीच्या वेळी रस्त्यावर स्पीडने गाडी चालवतात. त्यांचा अपघात झाल्यानंतर त्यांचा जीवाला जोपर्यंत कधी कधी त्यांचा जीव देखील जातो. तर ते लक्षात ठेवून आपण गाडी आली तर लगेच तिकडे रेल लाईटांमध्ये असतो, गाडी आली तर इकडे रेल लाईटांमध्ये असतो. मग दोघे सावलतात आणि हळूवारपणे निघून जातात. तर समजा इकडून गाडी येते, इकडून गाडी येते, इकडे त्याने तिकडे सिग्नल दिला, आपण तिकडच्या जर सिग्नल नाही आला तर मग हा तिच्या नावा स्पीडने निघून येईल. आता जर समजा लाईव्ह दिसलं लाईव्ह काय सिटी मीन्स आहे 0% ऑफ पोल्युशन. 0% ऑफ पोल्युशन सिटी तयार करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपले जे व्हेकल्स आहे त्याला मॉडिफाय करावं लागेल. आणि मॉडिफाय केल्यानंतर त्याला आपल्याला सोलार बसवावं. सोलार बसवल्यानंतर ही गाडी सोलारवर चालते. हा इकडे सोलार पॅनल लावलेला आहे आणि मी जर याच्यावर हात ठेवला तर लाईट बंद झाला, म्हणजे गाडीची चार्जिंग स्टॉप झाली. आता याच्यावरनं आपल्याला समजतं की ही गाडी सोलार पॅनलवर वर्क करते. आणि याच्याने पोल्युशन पण होते, कारण इकडे फ्यूल बर्निंग किंवा डिझेल बर्निंग होत नाही. सर्वप्रथम ब्रेक इंडिकेटर, दुसरं ऑइल लेवल इंडिकेटर, तिसरं हे ब्रेक टेम्परेचर आणि चौथं नॉईस इंडिकेटर. ब्रेक इंडिकेटरमध्ये ब्रेक वायर समजा तुटली तर गाडी 20 सेकंदानंतर थांबणारी. तर ऑइल लेवल इंडिकेटरमध्ये हे जे गिअरबॉक्स असतं त्याच्यात ऑइल फुल राहिलं तर ग्रीन लेवल आणि जर समजा ऑइल संपणार आलं तर रेड लेवल. नंतर ब्रेक टेम्परेचरमध्ये आपल्या गाडीचे जे ब्रेक पॅड घासले जातात कंटिन्यू वर्किंग चालू राहतं. तर त्याच्यासाठी हा खास प्रोजेक्ट आहे. याच्यामध्ये हँड रोटेशन करू शकतात, कारण की त्यांचं काम 7 ते 8 तास असतं, ते पण बैठे काम. आणि रिसर्च अनालिसिस आपल्याला काय सांगतं की तर अर्धा तासात हालचाल झाली पाहिजे, कारण की डॉक्टर सायंटिस्ट सर्वे म्हणतात. तर त्यासाठी ही चेअर आहे. याच्यावर आपल्याला जेव्हा वाटतं IT वर्करचं कंटिन्यू वर्क त्यावेळेस ते हँड रोटेशन करू शकतात 360 डिग्रीमध्ये. त्याच पद्धतीने इथे लेग रोटेशन 360 डिग्रीचं सायकलिंग केलेलं आहे. याच्यावर आपण सायकलिंगचे फायदे सर्वांनाच माहिती असतात की मेटाबॉलिक प्रोसेस सुधारते. त्याच पद्धतीने तुम्हाला हँड स्ट्रेचिंगची मुवमेंट पण दिलेली आहे. जर आपण हँड स्ट्रेचिंग करू शकतो जेव्हा आपण IT वर्कर्स कंटिन्यू
काही गावांमध्ये अगदी छोट्या मोठ्या संशोधन असतात. उदाहरणार्थ हॉस्पिटल, पोलीस स्टेशन, प्रायमरी सिटी सेंटर, मॉल, बाहेर बसण्यासाठी आणि काही छोट्या मोठ्या सुविधा त्यामुळे आपल्या गावामध्ये कोणाला आधार कोणाला ॲक्सिडेंट झाले त्यांना डॉक्टरचा लग्न बनवायचं आणि त्याला बोट करून घ्यायचं. म्हणजे अशी बॉल्स बनवायची, त्यात सीट टाकायची आणि त्यानंतर त्याचं गोल म्हणजे त्याचे गोळे बनवून घ्यायचे, असे बॉल्स बनवून घ्यायचे. त्यात सीड घातल्यानंतर तुम्ही त्याला 30 दिवस ठेवायचं असं स्ट्रेमध्ये मांडून आणि त्यानंतर तुम्ही बघशाल 30 दिवसानंतर. तर हे बघा आता ही मेथी कोथिंबीर तुम्हाला आता मी तुम्हाला याचं प्रॅक्टिकल पण दाखवू शकते लगेच बनवून. तर इथं फक्त मी न्यूजपेपरचा लगदा बनवला किंवा इतर तुम्ही ट्रॅश पेपर इथं यूज करू शकता जे तुम्ही नंतर जाळून टाकता. त्याची रद्दी म्हणजे रद्दी तुम्ही फेकून देता आणि जाळल्याने एअर पोल्युशन पाण्यावरती तरंगणारा जो व्हाईट कचरा असतो ना तो कलेक्ट करतो. त्यामुळे जलप्रदूषण रोखण्यामध्ये मदत होते आणि पाणी स्वच्छ पण राहतं. जर पाण्यावरच्या सरफेसवरती जर कचरा असेल तर त्या कचऱ्याचं आरपार अशा प्रकारे काही जरी आलं, कुठला जर अडथळा काही जरी आला तर ते अशा प्रकारे वाचतं. मग का अडथळा काय आला समजा व्यक्ती जो आहे तो पाहू शकत नाही. ओके, पण मग त्याला दिसत त्याला काही कळत ड्रायव्हिंग करताना झोपला तर कितीतरी अपघात घडतात. म्हणून हे घातल्यावर तसं नाही होणार. हे जर ड्रायव्हिंग करताना झोपला हे घालून जर झोपला तर बजर वाजेल. कारण इथं IR सेन्सर म्हणजे इन्फ्रारेड सेन्सर वापरलं आहे. इथून या LED मधून रेज निघतात जे आपल्या आयबॉलवर पडतात. आपल्या आयबॉलवर पडल्यानंतर ते आत जातात कारण आपला आयबॉल ट्रान्सपरंट असतो. जेव्हा आपण डोळे बंद करतो पापणीमध्ये येते आणि ते रिफ्लेक्ट होतं. त्याचा उपयोग त्या अपघात टाळण्यासाठी होतो. सांग बघूया आता माहिती. सांग माहिती सांग.
सांग ना बोल. बोर्ड असा बाजूला बोर्ड बाजूला. व्यक्तीचा जीव वाचवता येतात, नेमके ठिकाण माहीत होतात, सोलनमुळे खर्च कमी येतात, मुलं बाळाचा जीव वाचवतात. माहिती सांगतो आम्ही. माझ्या मॉडेलचं नाव आहे प्लास्टोस्कोप. आपली पृथ्वी प्लास्टिकमुळे गुदमरत आहे. संयुक्त राष्ट्रांच्या म्हणण्यानुसार आपण दरवर्षी 400 दशलक्ष टन प्लास्टिक कचरा निर्माण करतो. हे वर्गीकरण काढून दाखव. It can only be transformed from one form to another. Here, muscular energy is converted into mechanical energy due to the rotation of the wheel. After that, mechanical energy is संबंधित शिक्षकाने या उन्हाळी मुलांना सावलीला बसून द्यायचं. वारंवार तोपर्यंत आपल्या